लता सोनिया सिंह गिरधर आधी कुठं आले गेला चपाय तावे मला ना कुठं काय आता आला जाम बिचा बिचा प्लॉटचा ते आला रे चले जाऊन बिचा एक कुठं बंग आहे लॉन बी एक काय पार्टी कर जाओ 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 मुंडी दिखेगा ना देखा वारे
Yang tu. जाओ बर जाओ जान दो भैया तेरे मेरे गीत Huh?